नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी चकलीची भाजणी कशी करायची आणि त्या भाजणीपासून कुसकुशीत चकली कशी तयार करायची ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर काही काही जणांची चकली काय होते, तेलकट होते. तर काही काही जणांची चकली कुरकुरीत होत नाही, घट्ट होते. तेलात घातल्यानंतर अशी विरघळून जाते, म्हणजे सुटली जाते. तर असे काही प्रकार होत असेल तर मी एकदम असं व्यवस्थित असे अचूक प्रमाण घेऊन आलेले आहे. तर खूप अजिबात तुमची ही चकली जरासुद्धा खराब होणार नाही आणि एकदम कुसकुशीत अशी होईल. तर ही चकली मी कशी केली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता ही मी भाजणीसाठी सामान घेतलेलं आहे, साहित्य घेतलेलं आहे. तर हा 1 किलो तांदूळ आहे, हा रेशनचा तांदूळ आहे. चण्याची डाळ आहे अर्धा किलो. बाकी सगळं मी उडदाची डाळ पाव किलो साबुदाणा, पाव किलो मुगाची डाळ, पाव किलो पोहे आणि एक छोटी वाटी धने घेतलेले आहेत, अर्धी वाटी जिरं घेतलेलं आहे आणि थोडेसे काळी मिरी घ्यायचे आहेत. तर वाटीच्या प्रमाणात घ्यायला गेलं तर 4 वाटी तांदूळ घ्यायचा आहे, 2 वाटी चण्याची डाळ घ्यायची, 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि 1 वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आणि हा असं वाटीचा प्रमाण आहे. जसं हा ग्लासचं प्रमाण पण सेम तसंच आहे. 4 वाटी घेतलं की 2 वाटी ते घ्यायचं, बाकी सगळं 1-1 वाटी घ्यायचं आहे. तर एकदम असं हे अचूक प्रमाण आहे. आणि एक मेन म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तांदूळ मी स्वच्छ आधी धुवून घेतले आणि सुकवून घेतले 2 वेळा. तांदूळ, चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि मुगाची डाळ हे धुवून मी 2 दिवस चांगले असे उन्हात सुकवून घेतले. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या सुती कापडाने व्यवस्थित जर असं ते कापड ओलं करायचं आणि पुसून घ्यायचं आणि मग ते पंख्याखाली थोड्या वेळ हे करायचं, म्हणजे याच्यावर काही घाण वगैरे असेल ती सगळी निघून जाते. तर आता मी काय करते, ही चकलीची भाजणी तयार करते, तर तुम्हाला मी दाखवते. तर गॅसवर मी कढई ठेवून हे तांदूळ आधी भाजून घेते. तर आता हे तांदूळ व्यवस्थित असे भाजून झाले, मंद गॅसवर भाजायचे. जास्त असे खरपूस भाजायचे नाही आहेत, थोड्या वेळ 5-5 मिनटं असे परतून घ्यायचे आहे. चण्याची डाळ भाजायला जरा वेळ लागतं, तर ती पण साधारण अशी थोडीशी भाजून घ्यायची आहे. 7-8 मिनटं अशी व्यवस्थित भाजून घ्यायची, बारीक गॅसवरच भाजायची आहे. तर आता चण्याची डाळ पण होत आली आहे बघा मस्तपैकी. तर असं याला गरज नाही आहे लाल रंग आला पाहिजे असं काही नाही, फक्त बारीक गॅसवर 7-8 मिनटंही भाजून घ्यायची. आता मुगाची डाळ पण तशीच व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर आता ही पण व्यवस्थित अशीच मी भाजून घेते. तर आता बघा, आता कलर चेंज झालेला आहे. आता हे मी काढून घेते. तशीच उडदाची डाळही भाजून घ्यायची आहे. म्हणजे नॉर्मली 5-5 मिनटं बाकीच्या गोष्टी मी भाजलेल्या आहेत, 5 मिनटं, आणि फक्त चण्याच्या डाळीला मला जरा वेळ लागलेला आहे. आता उडदाची पण डाळ झालेली आहे. आता मी साबुदाणे भाजून घेते. तर साबुदाणे पण मी तसेच भाजून घेते 5 मिनटं. फक्त 5-5 मिनटं व्यवस्थित चांगलं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. पोहे भाजून घेतले, धनेसुद्धा मी भाजून घेते. तरी झालेत धने. आता जिरं घातलेलं आहे आणि जिराबरोबर मी थोडासा 1 चमचा ओवा घातला आहे, कारण ओवा हा मी चकलीमध्ये पण घालणार आहे, त्याच्यामुळे मी 1 चमचाच घातले, म्हणजे जरा टेस्ट वगैरे त्या पिठामध्ये लागली पाहिजे. आता ह्याच्यामध्येच मी काळी मिरी पण घालते. तर 15-20 अशी काळी मिरी आहेत. आता हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आणि झालेलं आहे बघा. आता हे मी काढून घेते आणि आता हे सगळं बघा मस्तपैकी गिरणीवर दळून आणायचं आहे चांगलं. तर आता हे मी प्रमाण पुंजे तुम्हाला सांगायचं म्हणजे 1 किलो तांदूळ, अर्धा किलो चणा डाळ, पाव किलो उडदाची डाळ, मुगाची डाळ, साबुदाणे पाव किलो आणि पाव किलो पोहे घेतलेले आहे. तर हे नाही म्हणून 2.5 किलोचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता मी हे पूर्ण पिठाचं करून दाखवते. तर मी आधी पीठ मोजून घेतलेलं आहे. तर 18 वाटी मी पीठ घेतलेलं आहे आणि 16 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर 1-2 वाटी पाणी कमी करायचं आणि हा आहे चमचा पोहे खायचा. तर त्याच ह्यानी मी 18 चमचे तेल घेतलेलं आहे. तर आता मी जास्त प्रमाणात करते. तर आता मी चांगलं पाणी व्यवस्थित आधी घातलेलं आहे. 16 वाटी पाणी आहे.
आणि सगळं वाटीच्या ह्यानेच करायचं. आता याच्यामध्ये मी तीळ घातले, मग अशी मी जरा दाखवायला विसरले. तर मी तीळ घातले, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. चव बघूनच मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये मी ओवा घेतला आहे, तो हातावर मी चोळून घेते आणि बघा असं हे मॅश करून घ्यायचं आहे. आणि असे मी 2 चमचे मी ओवा घेतलेला आहे. आता हा जो तेल आहे मगाशी मी घेतलेला 18 चमचे, तर हा अर्धी वाटी तेल झालेला आहे. तर हा मी सगळं घातलेला आहे. आता याच्यामध्ये मी काश्मीरी आणि बेडकी मिरचीचा मसाला होता माझ्याकडे कच्चा, तो घातलेला आहे, मी घरात केलेला आहे. तर आता हे सगळं घालायचं आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. तर हा जो मसाला घातला हा तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी आहे. आता याच्यामध्ये मी चकलीचा जो मसाला असतो तो पण घालते, म्हणजे जरा छान मस्त टेस्ट पण येते. आणि जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता. तर आता हे असं करून मी हा सगळा मसाला घालून घेतला आहे चकलीचा भात, कारण हे जास्त प्रमाणात आहे. तर मला हा पूर्ण पॅकेट लागलेला आहे चकलीच्या मसाल्याचा. तर आता हे बघा चांगलं असं हे पाणी उकळून घ्यायचं आहे मस्तपैकी. मेन ह्या पिठाचं हेच आहे की चांगलं उकड आली पाहिजे. आणि मस्त बघा उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. तर हे पीठ घालून घ्यायचं. तर हे 2.5 किलोचं पीठ आहे. ह्यातलं मी 1 वाटी पीठ बाजूला काढून ठेवलं आहे, म्हणजे जर पाणी वगैरे जर जास्त झालं तर आपण ते वरून घालून चांगलं असं पीठ मिक्स करू शकतो. पण माझं प्रमाण हे बरोबर आहे, पीठ वगैरे एक्स्ट्रा नाही लागणार. पण 1 वाटी मी पीठ बाजूला ठेवलेलं आहे. तर आता ही चांगली अशी उकड व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅस बारीक केलेला आहे मी आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. बघा मस्तपैकी हा कलर आलेला आहे. आता याला झाकून ठेवून द्यायचं आहे आणि ह्याला मी 1 तास असंच ठेवलेलं आहे झाकून. जर तुम्हाला वेळ कमी असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवलं तरी चालेल. जेवढं तुम्ही झाकून ठेवलं तेवढं तुमची उकड चांगली होते आणि तुमची चकलीसुद्धा कुसकुशीत होते. तर आता ह्याला फक्त आता हे मळायचं आहे. तर आता मी थोडं थोडं करून हे मळून घेते. तर आधी पहिले मी हे सगळं पीठ या टोपातून काढून घेते. बघा कलर किती सुंदर आलेला आहे आणि मळून झाल्यानंतर अजून छान कलर येणार. तर आता अजून एक मी ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मी मळून घेते. तर ह्याला आता पाण्याचा थोडासा हात लावावाच लागणार, म्हणजे पाण्याने चांगलं आधी मळून घ्यावं लागणार. तर आपण कोमट पाणी करायचं आहे आणि कोमट पाण्याने हे मळायचं आहे. तर हे मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे, गरम नाही कोमट आहे. आणि हे चांगलं असं हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा, असं हे मळून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे मळून बघा. आता मी एका टोपामध्ये हे पीठ ठेवते. तसंच मी सगळं पीठही मळून घेतलेलं आहे बघा मस्तपैकी. हे व्यवस्थित जर पीठ वगैरे व्यवस्थित तुम्ही मळलात आणि व्यवस्थित जर प्रमाणात केला तर तुमची चकली अजिबात खराब होणार नाही. व्यवस्थित अशी मस्त अशी कुसकुशीत चकली होईल. आणि आता हे पीठ मी झाकून 5 मिनटासाठी साईडला ठेवणार आहे. आता हे झालेलं आहे. तर आता मी बाकीची तयारी करून घेते. तर आता हे पीठ मी झालेलं आहे मस्तपैकी बघा, मस्त मऊ पडलेलं आहे. तर आता मी चकलीचा साचा घेते, याला तेल वगैरे लावून घेते बघा. तर आता ह्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ वगैरे चिटकू नये म्हणून. आता झालेलं आहे. आता मी काय करते, थोडं थोडं पीठ घेते आहे आणि त्याला चांगलं असं पाण्याचा हात लावून, जास्त पाणी घालायचं नाही, असं पाण्याचा हात लावायचा आणि चांगलं हे मऊ करून घ्यायचं आहे पीठ. जास्त पातळ करायचं नाही आहे पीठ बघा. आता हे झालेलं आहे म्हणून आता ह्याला तेल जास्त वापरायचं नाही, फक्त बघा हे मी हाताने फक्त जर असं तेल लावलेलं आहे, म्हणजे हे पीठ ते साच्याला चिटकू नये म्हणून. आणि हे साच्यामध्ये आता व्यवस्थित असं हे भरून घ्यायचं आहे. तर आता मी हे भरून घेतलं आहे. आता मी हे चकल्या पाडून घेते बघा. तर अशा ह्या
व्यवस्थित बघा, जरासुद्धा तुटत नाही आहे चकली. करतानासुद्धा क्रॅक वगैरे अशी पडत नाही आहे, व्यवस्थित अशी सुटली जाते चकली बघा मस्तपैकी. तर अशा ह्या अजून एक तुम्हाला करून दाखवते बघा. तुम्हाला किती मोठी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ही चकली करा. आणि लाचचं जे टोक असतं ते व्यवस्थित असं चिटकून घ्या. तर आता ह्या सगळ्याच्या बघा, मी उचलल्यावर पण ती चकली चिटकलेली नाही आहे. तर आता ह्या अशा सगळ्या मी चकल्या करून घेते. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. चकली करायला वेळ लागत नाही, फक्त जरा भाजायलाच वेळ लागते. तर आता मी तेल मगाशी तुम्हाला सांगितलं होतं गरम करून घेतलं मी. तर आता हे बघा, तेल झालेलं आहे गरम. आता मी या चकल्या तेलामध्ये घालते बघा. आता सगळ्या मी चकल्या घालून घेतलेल्या त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित आधी चकली तेलामध्ये घालताना गॅस फास्ट ठेवायचा आहे. आणि नंतर मग ही चकली एका बाजूनी व्यवस्थित अशी घट झाली की परतायची आणि मग गॅस बारीक करायचा आहे. लगेच गॅस बारीक करायचा नाही, नाहीतर चकली तेलामध्ये अशी सुटत जाऊ शकते. आता मी चांगली अशी बारीक गॅसवर मी भाजून घेतलेली. आता याचे बुडबुडे पण कमी झालेले आहेत. तर ही चकली रेडी आहे बघा. असे तेल पूर्ण शांत झालेलं आहे. तर अशी ही चकली रेडी आहे. पूर्ण चकलीचं तेल जे आहे ते बुडबुडे वगैरे असतात ते शांत व्हायला पाहिजे आणि मग त्या चकल्या काढायच्या, तर तुमच्या चकल्या कुसकुशीत होऊ शकतात. तर हे बघा, मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. मस्त बघा, कलरसुद्धा सुंदर आलेले आहेत. आणि बघा आता मी सगळ्या परत घालते चकल्या बाकीच्या आहेत त्या. आणि बघा हे तेल आता बघा असे बुडबुडे आलेले आहेत. तर हे फास्ट गॅस आहे. आता पलटी केल्यानंतर बारीक केलेलं आहे. तर जसे मी गॅस बारीक केलं की तसे बुडबुडे असे जरा कमी होत जातात. आणि बघा, तर आता हे नाही म्हणून 5-7 मिनटं ही चकली भाजायला लागतात. तर आता हे रेडी आहे चकली. तर बघा मस्तपैकी हे 2.5 किलोच्या चकल्या रेडी आहेत. तर अशा ह्या कुसकुशीत खमंग भाजणीच्या चकल्या तयार आहे. तर बघा मस्तपैकी सुंदर अशा. तर आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा. एकदम अशी कुसकुशीत झालेली आहे. तर ह्या चकल्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.